नमस्कार, पाकसिद्धी आणि ATC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत फळांचा राजा आंबा या फळाबद्दल विशेष माहिती। फळांचा राजा म्हटले की डोळ्यासमोर पटकन रसशीत पिकलेला आंबा येतो। आंब्याची स्वादिष्ट गोड चव तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडते। उन्हाळा म्हटले म्हणजे आंब्याचा हंगाम असतो। उन्हाळ्यात असे रसाळ स्वादिष्ट आंबे खाण्याची मजा काही वेगळीच असते। पण आंबा खाण्याअगोदर पाण्यात भिजवून मगच का खाल्ला पाहिजे? आपली वडीलधारी माणसे आपल्याला आंबे खाण्यापूर्वी पाण्यात अर्धा तास भिजवून ठेवा आणि मग आंबे खा असे नेहमीच सांगतात। यामागचे कारण काय आहे हे आज आपण जाणून घेऊ। आंबे खाण्यापूर्वी पाण्यात भिजवणे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर मानले जाते। बाजारातून आंबा आणल्यानंतर लगेच खायला सुरुवात केली तर ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते। आंब्यात फार उष्णता असते आणि उन्हाळ्यातील उष्णतेत आपण आंबे खातो तेव्हा आपल्या शरीरातही उष्णता वाढते, ज्याचा आपल्या शरीरातील पचनसंस्था आणि आतड्यांवर परिणाम होऊ शकतो। पण आंबा आपण भिजवल्याने त्यातील उष्णता कमी होते, त्यामुळे आंबा अर्धा तास किंवा 1 तास पाण्यात भिजवून ठेवल्यास त्यातील उष्णतेचा गुणधर्मही कमी होतो। तसेच आंब्याच्या झाडांवर कीटक, तण आणि विविध कीटकांपासून संरक्षण करण्यासाठी कीटकनाशके आणि रसायनांची फवारणी केली गेलेली असते आणि या कीटकनाशकांमुळे त्वचेची जळजळ, मळमळ, श्वसन नलिकेत जळजळ, ॲलर्जी, कर्करोग आणि डोकेदुखी होऊ शकते। अशा या कीटकनाशकांचा आणि रसायनांचा आपल्या आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो। आंबे भिजवल्याने त्यावरील हा थर निघून जातो, आंबा वरूनही स्वच्छ होतो। आंब्याच्या देठातून एक पांढरा चिकट पदार्थ बाहेर पडतो, ज्यामध्ये फायटिक ॲसिड असते, ज्यामुळे आंब्याला त्याची विशिष्ट चव मिळते। तेही आंब्याला चिकटलेले असते तेही साफ होते। आंबे पाण्यात कमीत कमी साधारण 30 मिनिटे तरी भिजवून नंतर खावे, यामुळे आंब्यातील उष्णता कमी होते। जर आंबा न भिजवताच खाल्ला तर शरीरातील उष्णता वाढून पोटाचे व इतर आजार वाढू शकतात। मध्यम आकाराच्या आंब्यामध्ये सुमारे 150 कॅलरीज असतात। तुमच्या आरोग्यानुसार गरजेपेक्षा अधिक कॅलरीजचे सेवन केल्यास वजन वाढण्याचा धोका असतो, त्यामुळे अतिसेवन टाळा। आंबा रात्रीच्या जेवणात समाविष्ट करणं टाळा। जर तुम्हाला आंबा थेट कापून खायचा असेल तर तो किमान 1 ते 2 तास पाण्यात बुडवून ठेवावा, जेणेकरून आंब्याची नैसर्गिक उष्णता कमी होईल आणि पोटात थंडावा कायम राहील। आंबा डायरेक्ट खाण्याऐवजी आंब्यामध्ये दूध आणि साखर मिसळून त्याचा ज्यूस बनवून किंवा शेक घेतल्याने जास्त नुकसान होत नाही। याशिवाय आंब्यामध्ये दूध मिसळूनही कस्टर्ड बनवता येते। अशा पद्धतीने आंबे खाल्ले तर जास्त नुकसान होत नाही। आता आपण पाहूया आंबे खाण्याचे शरीरासाठी होणारे फायदे। 1. आंब्यामध्ये मॅगीफेरिन नावाचा पदार्थ असतो, जो हृदयाची जळजळ कमी करण्यास आणि कोलेस्ट्रॉल सामान्य ठेवण्यास मदत करतो। 2. आंब्यामध्ये आढळणारे कॅरोटीनॉइड रंगद्रव्य रेटिनासाठी आणि दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहेत। एवढेच नाही तर आंबा पचनक्रिया सुधारतो। त्यात अमायलेस आणि फायबरचे गुणधर्म असतात, जे बद्धकोष्ठकासारख्या पाचन समस्या दूर करतात। आंब्यामध्ये फॉलिक ॲसिड देखील चांगल्या प्रमाणात आढळते, ते आपल्या शरीरातील पेशींच्या कार्यामध्ये भूमिका बजावते। 3. आंब्याच्या गुणधर्माबद्दल बोलायचे झाल्यास 100 ग्रॅम आंब्यामध्ये 60 किलो कॅलरीज असतात आणि त्यात 15 ग्रॅम कार्बोहायड्रेट्स आणि 1.6 ग्रॅम फायबर असतात, जे शरीरात ऊर्जा टिकवून ठेवतात। याशिवाय आंब्यामध्ये अनेक प्रकारची जीवनसत्त्वे, खनिजे, अँटीऑक्सिडंट आढळतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत। 4. आंब्यामध्ये व्हिटॅमिन के सर्वात जास्त प्रमाणात आढळते, जे आपल्या शरीरातील रक्तस्राव थांबवण्यास मदत करते। तसेच त्यातील व्हिटॅमिन ए चे गुणधर्म देखील असतात, जे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी चांगले मानले जातात। याशिवाय यामध्ये व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे जखमा भरण्यास मदत होते। 5. आंबा हृदय निरोगी ठेवण्याचे काम करते। त्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम नावाचे पदार्थ असतात, जे आपला रक्तदाब सामान्य ठेवण्यास आणि हृदयाचे ठोके सामान्य ठेवण्यास मदत करतात। 6. काही लोक रात्री उशिराही आंबे खातात, तथापि आंबा खाण्याची सर्वोत्तम वेळ फार कमी लोकांना माहिती आहे। आंबा खाण्याची उत्तम वेळ म्हणजे दुपारचे जेवण किंवा नाश्ता। संशोधकांनी असा निष्कर्ष काढला आहे की रात्रीच्या तुलनेत सकाळी किंवा दुपारी आंबे खाणे अधिक योग्य आहे। 7. आंब्यात शर्करा असल्याने आंबा खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते। उन्हामुळे थकल्यासारखे वाटत असल्यास तुम्हाला शक्ती आल्यासारखे वाटते। याशिवाय नुसता आंबा खाण्याऐवजी मँगो शेक किंवा कैरीचे पन्हे घेणेही अधिक फायदेशीर ठरू शकते। 8. आंब्यामध्ये असणाऱ्या घटकांमुळे शरीरातील प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते। चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यासाठी तसेच तुकतुकी कायम राहण्यासाठी आंबा उपयुक्त ठरतो।
9. फिजिशियनच्या मते एक सर्वसाधारण आकाराचा आंबा हा बटर किंवा बदामापेक्षा अधिक पौष्टिक आहे. आंब्यामुळे शरीरातील नसा, टिश्यू व स्नायू मजबूत होतात. तसेच शरीर आतून स्वच्छ होते व रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. 10. ह्यातील व्हिटॅमिन B6 मुळे रक्तातील होमोसिस्टिनाचे प्रमाण संतुलित राहते व हृदयविकाराचा धोका कमी होतो. 11. आंब्यात फायबर्सही मुबलक प्रमाणात असल्याने पोट साफ होण्यासही त्याची चांगली मदत होते. 12. आंब्यात व्हिटॅमिन A, आयर्न, कॉपर आणि पोटॅशियम यासारखे अनेक पोषक घटक असतात. प्रमाणापेक्षा जास्त आंबे खाल्ल्यास त्याचे तोटेही आपल्या शरीराला जाणवतात, ते आपण आता इथे पाहूया. 1. उन्हाळी फळ. आंब्याचा प्रभाव उष्ण असतो, त्यामुळे आंब्याचे जास्त सेवन केल्याने पोटात उष्णतेमुळे अपचन होऊ शकते. 2. आंबा हे गरम फळ आहे, त्यामुळे त्याच्या अधिक सेवनाने चेहऱ्यावर किंवा शरीरावर मुरूम म्हणजेच पिंपल्स, पुरळ व फोड येऊ शकतात, त्यामुळे आंबा संतुलित प्रमाणातच खावा. 3. 100 ग्रॅम आंब्यामध्ये 60 किलो कॅलरीज असतात, ज्यामुळे वजन वाढू शकते, त्यामुळे आंबे कमी प्रमाणात घ्या. म्हणून आंबे खाल्ल्यानंतर दुसरे काही जास्त खाऊ नये. असे केले तर तुमचे वजन वाढणार नाही. 4. ज्या लोकांना संधिवात आहे अशा लोकांनी आंब्याचे सेवन कमी प्रमाणात करावे. कच्ची कैरी किंवा आंब्याच्या अतिसेवनाने संधिवात आजार वाढू शकतो. 5. आंब्यात मोठ्या प्रमाणात साखर असते. नैसर्गिक साखर शरीराच्या आरोग्यासाठी चांगली असते, पण आंब्याचं अधिक सेवन केल्याने ब्लड शुगरमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. मधुमेह असलेल्या रुग्णांनी आंब्याचं सेवन नियंत्रणातच केलं पाहिजे. 6. आंब्याला लवकर पिकवण्यासाठी त्यात अनेकदा कॅल्शियम कार्बाइडचा मारा केला जातो. या केमिकलमुळे शरीराला मोठा धोका असतो, त्यामुळे आंबा खाण्याआधी स्वच्छ धुवून घ्यावा. असा हा फळांचा राजा असलेला आंबा. या फळाबद्दल विशेष माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर त्या टिप्सचा सुयोग्य वापर करा आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. थँक्यू. धन्यवाद.